धो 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 पाऊस नुसता दिवसभर रविवारी, बच्चे कंपनी गेली अगदी कंटाळून बिचारी. गोंडुल्याने उसकला खेळण्यांचा खोका अख्खा, तळाशी सापडला त्याला कागदांचा गठ्ठा. रंगीत कागद बघून डोक्यात भारी विचार आला, गोंडुल्याचं मित्रमंडळ लागलं कामाला. चौकोनी कागदाला घातली घडी मागून घडी, तयार झाली कागदाची सुंदरशी इवली होडी. राधाताईच्या होडीला नांगर होता खाली, आशुदादाने छान दाशिडाची होडी केली. जोडहोडी राजा राणीची घेऊन आली सयू, आगबोट घेऊन चिनू म्हणाला चला पाण्यात सोडू. पाण्यामध्ये सगळ्यांनी सोडल्या कागदाच्या होड्या, खळखळत्या पाण्यासोबत त्या चालल्या नागमोड्या. बनवणार ना तुम्ही पण मस्त कागदाची होडी, कठीण वाटली तर तुम्ही मदत घ्या ना थोडी. तळ्याजवळ राहायचे 3 खास दोस्त, बेडूक चतुर गोगलगाय खेळायचे रोज मस्त. एके दिवशी पडून गेला पाऊस मुसळधार, धबधब्याच्या कल्पनेनेच खुश झाले फार. ढगाळ आकाशगार हवा सगळं होतं भारी, तयार होऊन निघाली तिघांची स्वारी. बेडूक निघाला उड्या मारत, चतुर लागला उडू, हळूबाई गोगलगाय लागली मागे पडू. पोचणार कसं वेळेत तिथे करावं तरी काय, इकडे तिकडे फिरत तिघे शोधू लागले उपाय. तेवढ्यात चतुराला दिसली एक पोकळ फांदी, बेडूक म्हणाला ड्राव ह्याची बनवू ढक्कल गाडी. घट्ट पकडून फांदीला गोगलगाय बसली आत, बेडूक चतुरच्या सोबतीने गाडी निघाली जोरात. बघता बघता तिघे पोचले धबधब्यापाशी, एकमेकांना साथ देणारी मैत्री असावी अशी. कुठून आला कधी आला ठाऊक नाही कसा, लपून छपून गुपचुप गुपचुप ताप आला असा. बिचार नकट नाक लागलं फुरफुर फुरफुर करू, टप्पोऱ्या डोळ्यांची झाली चुर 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 सुरू. तापासाठी छान छान गोड गोड औषध दिलं बाबाने, लवकर बरी हो ग म्हणत कुशीत घेतलं आईने. कळलंच नाही लागली कधी गाढ झोप गोधडीत, पाहते तर पोचले होते एका वेगळ्याच नगरीत. खोडकर शत्रू करत होते खूपच दंगा मस्ती, तयार झाले पांढरे सैनिक त्यांना रोखण्यासाठी. सुरू झाली आता तिथे मोठी मारामारी, पांढरे सैनिक होत होते शत्रूवरती भारी. ढिशुम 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 चालली होती खूप, बघता बघता शत्रूने ठोकली बघा धूम. हुर्रे म्हणत ओरडले मीच मोठ्याल्या आवाजात, झोपेमधून दचकून खरच आली मला जाग. नकट नाक खुश झालं डोळे लागले हसू, पांढऱ्या सैनिकांनी केलं खोडकर तापाला छू. भल्या मोठ्या समुद्रात राहायचा थेंब छोटूसा, समुद्रातल्या लाटांसोबत इकडे तिकडे भटकायचा. उन्हाळ्यातल्या गरमीने तो तापून गेला खूप खूप, वाफ झाली थेंबाची आणि बदलून गेलं सगळं रूप. वाफ होती हलकी हलकी, निघाली वर घेत गिरकी, जाऊ लागली वरवर जशी, थंडी वाजू लागली जशी. अगदी गारठून गेली वाफ, पुन्हा
थेंब झाले तयार. थेंबांना आकाशात भेटले त्यांच्या सारखेच मित्र फार. थेंबांनी केली एवढी गर्दी बनला हत्ती सारखा ढग. जड झाला एवढा बिचारा तरंगता काही येईना मग. ढगातल्या थेंबांनी मारल्या उड्या इतक्या भराभरा सगळीकडे पडू लागल्या पावसाच्या नाजूक धारा. छोटूसा तो थेंब वाहत पुन्हा समुद्रात पोचला. प्रवासातल्या गमती आठवत गाली गोड गोड हसला. पृथ्वीवरती पाण्याचा चालूच राहतो असा खेळ. हिवाळा उन्हाळ्यानंतर येते पावसाची वेळ. कुठून तरी उलस बिघ रंगत आलं. छोट्याशा खड्ड्यामध्ये बिचार अडकून बसलं. अनोळखी ती जागा पाहून बी गेलं अगदी घाबरून. शांत केलं त्याला वाऱ्याने हळूच फुंकर घालून. ढगोबांच्या पावसाने हसवलं त्याला खूप खूप. मातीच्या मऊ पांघरुणात इवलं बी झालं गुडूप. सूर्योबाच्या किरणांनी जाग आली सकाळी. पाहतो तर आली होती पानं कोवळी कोवळी. इवल्याशा त्या बीच आता झालं होतं रोपट. ऊन पाऊस वाऱ्यासोबत होत होत मोठ. चिव आली खार आली मधमाशी गाई गाणी. झाडाच्या सावलीत रमले छोटे मोठे प्राणी. इटुकलं पिटुकलं बी आता राहिलं नव्हतं भित्र. मिळाले होते त्याला आता खूप नवे मित्र. खूप नवे मित्र. धो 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 पडतो आहे पाऊस किती हा मुसळधार. कुठे गेली माझी माऊ आता पडू लागला अंधार. घरात कुठेच दिसली नाही सकाळी आणि दुपारी. मुसळधार या पावसात माऊ भिजली असेल का बिचारी. आई म्हणाली लपली असेल मनी काळजी करू नको ग सयू. रेनकोट छत्री घेऊन पटकन आपण तिला शोधायला जाऊ. आईने सयू निघाल्या दोघी हातात हात घेऊन एकमेकींचा. वाटेत कोण कोण भेटलं बघूया शोध घेताना मनी माऊचा. तळाकाठी चाले बदकांचा नाच पाऊस आवडतो का त्यांना. पिसांवर असे तेलाचा थर भिजले तरी थंडी वाजेना. छोटे छोटे किडे पानांवर पाऊस आवडतो का त्यांना. कवच टणक असे पाठीवरती घाबरत नाहीत या थेंबांना. घरट्यात लपले चिवणी पिल्लू पाऊस आवडतो का त्यांना. धो धो पावसात भिजता पंख कसे बरं उडतील तूच आता सांग ना. बरं मग आपल्या माऊचं काय आई पाऊस आवडतो का तिला. भिजायला तिला आवडत नाही लपली असेल ती आडोशाला. ही बघ इकडे गाडी खाली लपली आहे माऊ कशी. पटकन घरी घेऊन जाऊ आणि देऊ दुधाची बशी.
चिवकावला नक्की सबस्क्राईब करा.